मी आता मी प्रथम मंगलाचरण म्हणते, मग आपला वर्ग चालू करूया बरं का. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करतोय अध्याय 17वा श्रद्धात्रय विभाग योग. आता कृष्णाला इकडे अर्जुन प्रश्न विचारणार आहे की ज्या माणसाची श्रद्धा आहे पण तो भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय ते तो ऐकत नाही आणि आपल्या मनाप्रमाणे तो काही श्रद्धा करतो, आपल्या मनाप्रमाणे पूजा करतो, त्याला वाटेल ते करतो. मग अशा माणसाचं काय होतं? एक मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो हॅलो. हा बरं चालेल. बरं ओके बाय. तर इकडे अर्जुन कृष्णाला प्रश्न विचारतो, ज्या माणसाची श्रद्धा आहे पण भगवद्गीतेत काय सांगितलं ते तसं तो करत नाही, त्याला मनाला येईल तशी तो पूजा करतो. एक मिनिट. हॅलो. तिला फोन केला मी, नंतर मी बोलते तुझ्याकडे तिच्याबद्दल. बर. तर अर्जुनाला प्रश्न असतो की ज्याची श्रद्धा आहे पण भगवद्गीतेतलं तो ऐकत नाही, त्याच्या मनाप्रमाणे पूजा करतो, अशा माणसाचं काय होईल? तर हे कृष्णाने नीट समजावून सांगितलंय की श्रद्धा कशी असते. आणि अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनं साष्टांग नमस्कार करा. आणि कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांच्या कृपेशिवाय हा कार्यक्रम झाला नसता, त्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली आहे, सोप्या शब्दात समजावून सांगितलेली आहे, इस्कॉन मंदिराची स्थापना केली आहे, त्यांना सुद्धा आपण दंडवत प्रणाम करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी आणि
प्रेमा माताजी, ज्यांनी सगळ्या या स्लाइड्स तयार केल्या, मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आणि आता उद्या आपले शेवटचा दिवस असणार आहे, पण मी हे जे म्हणते ना, हे तुम्ही कधीही जप करायच्या अगोदर कृष्णाला म्हणायचं, कृष्णा तुझ्या आनंदासाठी मी हा जप करते. आणि श्रील प्रभुपादांना नमस्कार करायचा आणि श्रील प्रभुपादांना सांगायचं की तुम्ही आमच्यासाठी केवढे कष्ट घेतले आणि किती सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता लिहिली, समजावून सांगितली. तुमच्यामुळे आम्ही जप करतोय, तर मला तुमचा आशीर्वाद द्या की माझा जप खूप चांगला होईल. असं म्हटल्यानंतर जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद आणि मग जप करायचा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आलं का लक्षात तुमच्या? तर आता आपण करतोय श्रद्धात्रय विभाग योग. श्रद्धात्रय म्हणजे काय? श्रद्धा 3 प्रकारची असते. ते 3 प्रकार कुठले आहेत ते आपल्याला इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे. आता आज ही यायची नाहीये आपली कृपा, तर मी श्लोक वाचते आणि तुम्ही प्रत्येकाने हात वर करा, मग त्यांना मी वाचायला देते आणि तुम्हाला अनम्यूट पण करते, म्हणजे तुम्हाला वाचता येईल लगेच. माताजी मी श्लोक वाचू? माताजी मी वाचू? तुम्ही हात वर करा, मी प्रत्येकाची एक एक नावं घेईन. पहिल्यांदा रिया, मग स्वरांजली, मग सेजल, अशी करून मी सगळ्यांची नावं घेणार आहे. अर्जुन उवाच ये शास्त्र विधिम उत्सृज्य यजन्ते श्रद्धयान विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्वम आहो रजस्तमः. आता रिया वाच. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, शास्त्र वचनांचे नियम न पाळता आपल्या कल्पनेनुसार पूजा करणाऱ्यांची स्थिती काय आहे? ते सतोगुणी, रजोगुणी की तमोगुणी आहेत? हरे कृष्ण. व्हेरी गुड, छान वाचलंस. म्हणजे आता इकडे अर्जुन काय म्हणतोय की जे नियम पाळत नाही त्यांच्या मनाला येईल तशी पूजा करतात. आता आपल्याला कसं श्रील प्रभुपादांनी सांगितलंय ना की तुम्ही जप कसा करायचा, कलियुगातलं यज्ञ म्हणजे काय, जप करणं. पण आपण जर ऐकलं नाही आणि आपण म्हटलं नाही मी हरे कृष्ण मंत्राचा जप करणार नाही, मी फक्त कृष्ण कृष्ण असं म्हणणार, मग असं चालेल का? सांगा बरं मला. नाही. भगवद्गीतेत काय लिहिलंय, श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय ते आपल्याला पाळायला पाहिजे. मग अर्जुन म्हणतो काही काही लोक अशी असतील की ते नियम नाही पाळणार, मग त्यांचं काय होईल तू मला सांग. मग आता बघूया कृष्ण काय उत्तर देतोय. यजन्ते सात्विका देवान यक्ष रक्षांसी राजसाः प्रेतान् भूत गणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. आता पुढचं कोण वाचतंय? रिया नंतर कोण होतं? स्वरांजली. वाच. सतोगुणी लोक देवतांची पूजा करतात, रजोगुणी यश आणि राक्षसांची पूजा करतात. तमोगुणी लोक भक्तांची पूजा करतात, भूताची पूजा करतात. आता सत्वगुणी म्हणजे कोण असतात सांगा बरं? सत्वगुणी लोक कसे असतात? चांगली पूजा करतात, चांगली पूजा करतात. आणि रजोगुणी लोक कसे असतात? आणि भक्ती करतात. रजोगुणी लोक कशी असतात?
राक्षसांची पूजा करतात. नाही, राक्षसांची पण ते मूळ त्यांचा स्वभाव कसा असतो, सत्वगुणी राक्षसी. लोकांचा चांगला स्वभाव असतो, ते मदत करतात, चांगली राक्षसी असतात. तसे स्वभाव. रजोगुणी लोक कशी असतात? त्यात राक्षस असतो. नाही, रागीट असतात आणि त्यांना खूप इच्छा असतात, त्यांना खूप गोष्टी हव्या असतात आणि ते स्वार्थी असतात. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असे असतात. आणि तमोगुणी लोक कशी असतात? भूतांची पूजा करतात. ती कशी असतात स्वभावाने? आळशी असतात, त्यांना खूप झोप येते, काम करत नाही. तर आता कृष्णाने सांगितलंय की जे सत्वगुणी लोक असतात ना चांगले, ते देवतांची पूजा करतात. म्हणजे ते कृष्णाची करत नाही. कृष्णाची पूजा करायला तुम्हाला कुठल्या गुणात राहायला पाहिजे? शुद्ध सत्वगुण. व्हेरी गुड. शुद्ध सत्वगुणात राहिल्यावर आपण कृष्णाची पूजा करतो. जे सत्वगुणात आहेत ते इतर देवदेवतांची पूजा करतात. मग लक्ष्मी माता, शंकर, सूर्यदेव यांची पूजा करतात. जे रजोगुणी लोक आहेत ते यक्ष किंवा राक्षसांची पूजा करतात. आता आपल्या या जगामध्ये राक्षस म्हणजे कोण आहेत? आता तुम्ही बघितलंय का, खूप मोठे मोठे पॉलिटिशियन्स असतात, त्यांचे मोठे मोठे कारखाने असतात आणि ते MP असतात, नाहीतर कुठल्या तरी गव्हर्नमेंट मध्ये चांगल्या वरच्या हुद्द्यावर असतात, चांगली पोस्ट असते आणि त्यांचे खूप फॉलोअर्स असतात. म्हणजे ते काय करतात, ते त्यांचे रोज सकाळी जातील. हा माणूस बघितलाय का, या कुठल्या तरी एका माणसाला नमस्कार करतोय आणि हे सगळे त्याच्या अवतीभवती उभे आहेत की तुम्हाला काय पाहिजे. जणू काय हे सगळी माणसं या माणसाची पूजा करतात. म्हणजे तुम्ही बघितलंय का, कधी आपले इलेक्शन जवळ जेव्हा येतात तेव्हा जेव्हा एखादा माणूस जिंकतो इलेक्शन, तेव्हा त्याला मोठा हार करतात. बघितला का तुम्ही? हो माताजी. टीव्हीवर हार घालतात खूप मोठा आणि आणि अगदी त्याच्या पाया पडतात. हे तर काही काही लोक अशी असतात की ते देवदेवतांची पूजा नाही करत, माणसांची पूजा करतात. पण कुठल्या माणसाची पूजा करतात? ज्या माणसाकडून त्यांना फायदा होणार आहे. आणि हा माणूस कुठल्या वृत्तीचा असतो? राक्षसी वृत्तीचा राक्षस. असतो. म्हणजे त्याच्याकडे पॉवर खूप असते, पैसा खूप असतो आणि तो त्या शक्तीचा किंवा त्याच्या पैशाचा चांगला वापर करत नाही. आणि काही माणसं असतात ती तमोगुणी असतात, ती कोणाची पूजा करतात? भूताची पूजा करतात. ती पूजा कधी करतात? रात्री, संध्याकाळी, सूर्य मावळल्यानंतर ती पूजा करतात. पण आपण अशी पूजा कधीही करत नाही बरं का. आपण फक्त कृष्णाची पूजा करतो. आता तुम्हाला माहिती आहे ना कोणता गुण सर्वात श्रेष्ठ आहे? मला सांगा. शुद्ध सत्वगुण. आता इकडे तुम्हाला कृष्ण आणि बलराम दिसतायत का दोघही? आणि श्रील प्रभुपाद आरती करतायत कृष्ण बलरामाची. आता हे कोण वाचणार आहे? पुढचं सेजल आहे का? हो. वाच. मग त्याच्यानंतर स्वराली, मग अद्वैता. तू वाचणार आहेस? हो माताजी. मी चालेल. आता सेजल तू वाच. जे दंभ आणि अहंकाराने भारावून गेले आहेत ते काम आणि आसक्तीने प्रेरित असलेल्या मूर्ख आणि शरीराच्या भौतिक घटकांना आणि शरीरातील परमात्म्याला दुखावणारे शास्त्र वचनांविरुद्ध
शास्त्र वचनांविरुद्ध कठोर तपस्या आणि वेगवान कार्य करतात त्यांना असुर म्हणतात. मग आता इकडे कृष्णाने सांगितलंय की असुर कोणाला म्हणतात आणि असुर लोक तप कसा करतात. आता आपल्याला यज्ञ करायला कलियुगात कुठला यज्ञ सांगितलाय कृष्णाने, सांगा बरं मला. हरे कृष्णाचा जप. हरे कृष्ण हरे हरे कृष्णाचा जप या कलियुगातला यज्ञ आहे किंवा कलियुगातला तप आहे. पण काही लोक काय करतात, तसं नाही करत आणि त्यांची शक्ती दाखवतात. आता इकडे हा माणूस बघितलाय, यांनी आपली मान जमिनीमध्ये पुरली आहे. या माणसाने पण आपली मान जमिनीवर पुरलेली आहे आणि ते काय करतात, त्यांचा प्राण आहे तो रोखून धरतात. त्यांचा ब्रेथ असतो ना, असं रोखून ते खूप वेळ धरू शकतात आणि मग ते काहीतरी हे करतायत, हात जोडून मंत्र म्हणतायत किंवा जप करतायत, काय करतायत. इकडे हा रावण आहे, रावण राक्षस आहे. तो काय करतोय, तो खूप बलवान आहे म्हणून त्यांनी कैलास पर्वत उचललेला आहे त्याच्या हाताने. आता कुठेही भगवद्गीतेमध्ये सांगितलंय का, आता 17 अध्याय होत आलेत, असं करा असं करा असं करा, सांगितलंय नाही. नाही. मग हे लोक कुठला तप करतायत, कुठल्याही शास्त्रामध्ये भगवद्गीतेमध्ये असं करा लिहिलेलं नाहीये. मग असं आपण केलं, शास्त्राविरुद्ध केलं तर काय होतं, खूप वेळ तुम्ही श्वास रोखून घेतला की हृदयामध्ये जो परमात्मा असतो, प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा असतो, माहितीये ना तुम्हाला. मग हृदयामधल्या परमात्म्याला खूप दुःख होतं आणि त्याला खूप त्रास होतो आपण असं केलं की. आणि जे आपल्याला शास्त्रात सांगितलंय भगवद्गीतेमध्ये की तुम्ही हरे कृष्ण महामंत्राचा जप करा, तसा आपण जप केला. आता तुम्ही बसलेला आहे, भगवद्गीतेचा अभ्यास करताय, मी तुम्हाला समजावून सांगते, तुम्ही मला श्लोक म्हणून दाखवता. असं केल्यावर तुमच्या हृदयातला जो परमात्मा आहे ना, त्याला खूप खूप आनंद होतो. पण असं काहीतरी चुकीचं केलं ना तर हृदयात असलेल्या परमात्म्याला खूप दुःख होतं. आता आपला आहार कसा पाहिजे, सात्विक पाहिजे. आता इकडे बर्गर, पिझ्झा हा जो आहार आहे हा राजसिक किंवा तामसिक आहे. आता तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा आपण कृष्णासाठी नैवेद्य तयार करतो तेव्हा स्वयंपाक करताना चांगल्या विचाराने आपण अन्न शिजवलं पाहिजे. म्हणजे बरेच जण मंदिरामध्ये जेव्हा स्वयंपाक करतात तेव्हा मंत्र म्हणत म्हणत, गाणं म्हणत म्हणत, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं म्हणत स्वयंपाक करतात. मग स्वयंपाक केल्यावर ते छान ताट घेतात, त्या ताटामध्ये पदार्थ मांडतात आणि कृष्णाला तुळशीचं पत्र खूप आवडतं, तुळशीचं पान. मग तुळशीचं पान प्रत्येक जिन्नसावर ठेवतात. म्हणजे वरण भात केलाय, वरण भातावर तुळशीचं पान ठेवतात, भाजी केली भाजीवर ठेवतात, कोशिंबीर केली कोशिंबीरीवर ठेवतात, ताक केलं ताकामध्ये तुळशीचं पान घालतात, पुरणपोळी केली पुरणपोळीवर ठेवतात. मग असं प्रेमाने आणि भक्तीने कृष्णाला अर्पण करतात. आणि मग ते नंतर तो जो ते जे नैवेद्य आहे ते प्रसाद ते खातात आणि प्रसाद खाल्ल्यावर त्यांना खूप आनंद होतो, खूप समाधान वाटतं. इकडे तुम्हाला बघताय का, या मुली किती छान दिसतायत ना, आनंदी दिसतायत. हो. तर जे कृष्णाचे भक्त आहेत ना ते असे दिसतात, नेहमी आनंदी दिसतात, चेहऱ्यावर त्यांच्या नेहमी आनंद असतो. आता हे अन्न तुम्हाला दिसतंय का केळीच्या पानावर, याला म्हणतात
सात्विक अन्न. तर सात्विक अन्न जेव्हा आपण खातो तेव्हा काय होतं, ते आयु वाढवणारे असते. म्हणजे आपलं आरोग्य सात्विक अन्नाने चांगलं राहतं. आणि आरोग्य चांगलं राहिल्यावर काय होतं, आरोग्य जेव्हा आपलं चांगलं राहतं तेव्हा आपलं आयु वाढतं. म्हणजे आपण खूप वर्ष चांगले जगू शकतो. मग त्यांनी आपल्याला शक्ती मिळते आणि आपल्याला समाधान मिळतं. तुम्ही रोज असं जेवण जेवायचं बरं का, साधं आमटी, भात, पोळी, भाजी, कोशिंबीर, फळं खायची, ताक घ्यायचं. हा, हे असं जेवण. तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे गेला, बरं नसेल तर डॉक्टर काय सांगतात, भगवद्गीतेत लिहिलेलंच सांगतात, सात्विक अन्न खा, पण वेगळ्या भाषेत सांगतात. ते सांगतात तुम्ही फळं खा, तुम्ही दूध घ्या, दही ताक घ्या, तुम्ही तेलकट खाऊ नका, तुम्ही पालेभाज्या खा. म्हणजे हे काय झालं, सात्विक अन्न झालं. मग जे इकडे पण फळं दाखवली आहेत हे सात्विक अन्न झालं. आणि जे राजसिक अन्न आहे, जे रजोगुणी लोकांना आवडतं, ते कसं असतं, अत्यंत कडू, आंबट, खारट, गरम, मसालेदार, कोरडे, हे सगळे पदार्थ आहेत, हे राजसिक पदार्थ आहे. त्यांनी काय होतं, त्यांनी रोगराई निर्माण होते. आणि अशा अन्नामुळे काय होतं, आपल्याला आनंद मिळत नाही. आता तुम्ही समजा जर खूप तिखट पदार्थ खाल्ला तर काय होतं, तुम्हाला पाणी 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 म्हणता ना तुम्ही, हो. पाणी पाणी म्हणता. असं एकदा जर तुम्ही केलं तर ठीक आहे, काही होणार नाही. पण सारखं तुम्ही असं राजसिक अन्न खाल्लं मग काय होईल, ऍसिडिटीचा त्रास होतो आपल्याला. आणि मग आपल्याला रोग होतात, पोटामध्ये अल्सर होतात. म्हणून हे जे पॅक्ड फूड आहे ना, वेफर्स, हे काय आहे, चीटोज आणि असं काय काय मिळतं ना, ते कधीही खायचं नाही बरं का. आता इकडे त्यांनी दाखवलंय तामसिक अन्न. इकडे तुम्हाला चीज दिसतंय का, हे खूप महाग चीज आहे आणि त्यात जिवंत आळ्या आहेत. दिसतात तुम्हाला, हो. दिसतात का आळ्या, हो. आणि हे खूप टेस्टी म्हणून लोक खातात. पण आपण भारतामध्ये असं काही खात नाही का, हे तामसिक अन्न आहे. आणि जे नासलेले अन्न, उष्टे अन्न, बेचव अन्न, खूप अगोदर शिजवलेलं, म्हणजे सकाळी शिजवलेलं अन्न रात्री खायचं नाही, ते तामसिक अन्न होतं. आणि त्यांनी सुद्धा आपल्याला रोग होतात आणि आपल्याला ते अन्न पचत नाही, त्यांनी त्रास होतो. तर ते पण अन्न खायचं नाही. ही चीज जी आहे ना, चीज म्हणजे तामसिक आहे. हे तुम्हाला दिसलं का अन्न इकडे, हे असं अन्न आपण खायचं. एक पालेभाजी आहे, एक मटारची भाजी आहे, हे काय गाजर हलवा आहे की काय माहित नाही. तर असं आपण साधं अन्न घ्यायचं. आणि हे अन्न कुठलं आहे मला सांगा, राजसिक आहे, तामसिक आहे की सात्विक आहे? राजसिक. करेक्ट, राजसिक आहे. कारण याच्यात खूप हे तिखट दिसतंय, मसालेदार दिसतंय. मग हे अन्न, मिसळ, पावभाजी, हे राजसिक अन्न झालं. आणि हे अन्न कुठलं आहे बरं मला सांगा? खराब. मग त्याला काय म्हणतात? तामसिक. काय म्हणतात? तामसिक अन्न. तामसिक अन्न झालं हे. आता फळाची आकांक्षा न करणारे, आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात ते सात्विक यज्ञ होय. म्हणजे आपल्याला इकडे कृष्णाने सांगितलंय, तुम्ही यज्ञ कसा करायचा. पहिलं कलियुगातला यज्ञ म्हणजे जप करणे. मग तो कसा करायचा,
आपण काही अपेक्षा ठेवायची नाही, काही इच्छा ठेवायची नाही आणि आपलं कर्तव्य म्हणून रोज जप करायचा. तुम्ही करताय ना जप? हो माताजी. आणि जप करायच्या अगोदर तुम्ही काय म्हणाल कृष्णाला? कृष्णा, हा जप मी तुझ्या आनंदासाठी करते. समजलं? असं म्हणायचं आपण. तुझ्या आनंदासाठी मी जप करते. मला या जपातून कुठल्याही फळाची अपेक्षा नाहीये. तुमचं कर्तव्य म्हणून जप तुम्ही केलाच पाहिजे. आता जसं आपण खातो तसं आपलं मन होतं. जैसे खाओगे अन्न वैसे बनेगा मन, असं होतं. मग जर तुम्ही सात्विक अन्न खाल्लं की मग काय, कसे असता तुम्ही? शांत असता. राजसिक अन्न खाल्लं तर एक सारखं चिडता, एक सारखे भांडता. आणि तामसिक अन्न खाल्ल्याने खूप आळस निर्माण होतो. आपल्याला वेळेवर उठायला आवडत नाही, काम करायला आवडत नाही. तर इकडे बघा, तामसिक अन्नामध्ये आईस्क्रीम दाखवलेलं आहे किंवा तुम्ही प्राण्यांना जर खाल्लं तेही तामसिक अन्न होतं. चॉकलेट म्हणजे तामसिक, बर्गर म्हणजे तामसिक. आणि राजसिक अन्न, इकडे त्यांनी मिरची दाखवलेली आहे आणि काय काय दाखवलेलं आहे, आंबट एकदम काही गोष्टी. आणि केक आहे वाटतं हा. हे सगळं राजसिक झालं. आणि सात्विक अन्न म्हणजे फळं, पालेभाज्या, हे सात्विक झालं. आता मी वाचू का? नाही, थांब. आता मी पहिल्यांदा हे वाचते, श्लोक वाचते. मग त्याच्यानंतर कोण आहे? अद्वैता आहे का? माताजी मी वाचू? कोण आहे? समृद्धी. हा, ठीक आहे. समृद्धी नाही. इकडे साई कोण आहे? हा, साई. सई. सई आहे माताजी माझं नाव. सई. सई. हा, सई. तू वाचणार का? हो माताजी. बरं, मग मी श्लोक म्हणून झाल्यावर वाच. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाच शरीरं तप उच्यते. वाच सई. हो माताजी. परमेश्वर ब्रह्मा हा गुरु, आई वडील आणि शुद्ध धात साधेपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा अशा गुरूंची पूजा करणे म्हणजे शारीरिक तपश्चर्या होय. व्हेरी गुड. तर इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की मी तुम्हाला मनुष्याचं शरीर दिलेलं आहे आणि हे शरीर जे आहे हे शरीर एक वाहन आहे, ज्या शरीराने आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. आता वाघ त्याच्या शरीराने जाऊ शकतो का कृष्णाकडे? नाही. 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 मग एखादा पक्षी जाऊ शकतो का कृष्णाकडे? हो. पक्षी जाऊ शकतो? नाही. का नाही जाऊ शकत वाघ किंवा पक्षी? कारण त्यांना जप करायला येत नाही. मी तुम्हाला दाखवलं ना की जर तुम्हाला कृष्णधामाला जायचंय तर तुम्हाला विमानाने जाता येतं का? नाही. तुम्हाला जॉब करत जाता येतं. तर जॉब करण्यासाठी आपल्याला असं शरीर लागतं मनुष्याचं. वाघ जो असतो, आवाज येतोय का माझा?
येतोय हो माताजी. माताजी आता ऐकतो. मग वाघ जो असतो ना, त्याची जीभ जर तुम्ही बघितली जाड-जूड असते. बघितले का कधी? त्या जिभेनी नाही तुम्हाला माताजी. बोलायला येत नाही, हरिनाम घ्यायला येत नाही, राम राम म्हणायला येत नाही, कृष्ण म्हणायला येत नाही. मग वाघ आपल्या शरीराने कृष्णाकडे कसा जाईल? पण आपल्याला कृष्णाने खूप चांगलं शरीर दिली आहे, खूप पातळ जीभ दिली आहे, ज्या जिभेने आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत त्याचा वापर आपण चांगला करायचा. मग इकडे श्रील प्रभुपाद काय म्हणतात की, आणि कृष्णाने काय सांगितलंय की आपल्या शरीराने आपण कृष्णाची किंवा ब्राह्मण, आपले गुरु, आपले आई वडील या सर्वांची पूजा करायची, त्यांना रोज नमस्कार करायचा. आणि आपलं आचरण, आपलं वागणं कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे, वागण्यात साधेपणा पाहिजे, ब्रह्मचर्य पाहिजे, अहिंसा पाहिजे. म्हणजे आपण कधी कोणाला दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही. आणि जेव्हा आपण असा साष्टांग नमस्कार करतो कृष्णाला, आपल्या आई वडिलांची सेवा करतो, आपल्या गुरूंची सेवा करतो, ब्राह्मणाची सेवा करतो, तेव्हा त्याला म्हणतात शारीरिक तपश्चर्या. म्हणजे शरीराने आपण हा तप करतो. आता पुढे बघूया. हे जे 6 गोस्वामी आहेत ना वृंदावनातले, हे कोण कोण आहेत? रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, रघुनाथ भट गोस्वामी, गोपाल भट गोस्वामी आणि रघुनाथ दास गोस्वामी. हे कसे कसे दिसतात? एकदम साधे आहेत ना, साधे आहेत, शुद्ध आहेत. आणि त्यांनी त्यांच्या गुरूंची म्हणजे चैतन्य महाप्रभूंची खूप खूप सेवा केली. आणि सनातन गोस्वामी आहेत, रूप गोस्वामी, ते रोज असा कृष्णाला नमस्कार करायचे, दंडवत प्रणाम म्हणतात त्याला. आता पुढचं कोण वाचणार आहे? खालचं अन्वय. माताजी मी श्लोक वाचू का? नाही, थांब, श्लोक मी वाचते. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. आता अन्वय वाच. हो माताजी. सत्य, प्रिय, हितकारक आणि इतरांना शुभ्रद न करणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे पठण करणे आणि वाचित यांना वाचिक तप असे म्हणतात. वाचा म्हणजे काय? आपण जे बोलतो त्याला म्हणतात वाचा. वाचा कशी असली पाहिजे? खूप गोड, खूप मधुर, त्याच्यामध्ये कुठेही दुसऱ्यांना दुखेल असे शब्द आपण कधीही बोलले नाही पाहिजे. तीच गोष्ट आपल्याला चांगल्या तऱ्हेने, गोडी गुलाबीनी दुसऱ्यांना सांगता येते, त्याला म्हणतात वाचिक तप. म्हणजे काय? शब्दांनी कधीही दुसऱ्यांना शिव्या द्यायच्या नाही, ओरडायचं नाही, प्रेमाने आपण ती गोष्ट त्यांना सांगायची. इकडे युधिष्ठिर महाराज दाखवलेले दिसतात का तुम्हाला? ते कसे होते? आपल्या वाचेने त्यांनी कधीच कोणाला दुखावलं नाही. आता इकडे प्रल्हाद बघितलं. प्रल्हादाला हिरण्यकश्यपूनी विषारी सापांच्या पिंजऱ्यात ठेवलं, मग त्याला खाली टाकलं.
शिपायांना सांगितलं डोंगरावरून खाली टाक, वेड्या हत्तीच्या समोर ठेवलं आणि इकडे अशा त्याच्या बाजूला परत सगळीकडे आग पेटवलेली आहे आणि कोण लोकांना त्याला मारायला सांगितलंय. आणि इकडे तर होळिका जी त्याची बहीण आहे तिला सांगितलं तू प्रल्हादला घेऊन आगीवर बस. पण एवढे वाईट वागून सुद्धा एकदा सुद्धा हिरण्यकश्यपूनी आपल्या वडिलांबद्दल तो कधीही वाईट बोलला नाही. कधीही त्यांनी आपल्या वडिलांना रागावून किंवा काही आपल्या वाचेने कधीही वाईट बोलला नाही. त्याचप्रमाणे इकडे तुम्हाला विभीषण आहे. विभीषण कोण आहे? तो रावणाचा भाऊ होता. त्यांनी रावणाला खूप चांगलं सांगितलं की तू रामाबरोबर युद्ध करू नकोस, हे प्रभू रामचंद्र आहेत आणि तू सीताला रामांकडे परत कर, असं तू वागू नकोस. पण त्यांनी ऐकलं नाही रावणाने. मग विभीषण ते राज्य सोडून राज्याच्या बाहेर एका छोट्याशा घरी तो राहत होता आणि तिकडे राहून तो काय करत होता? जप करत होता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मग असा जप करून तो शुद्ध जीवन जगला. तर आपल्याला इकडे लक्षात येतं की आपल्याला जरी त्रास झाला तरी त्यांनी कधी तोंडानी कधी ते वाईट बोलले नाही. प्रल्हाद, विभीषण. आणि मग त्याच्या तपश्चर्येमुळे भगवान प्रभू रामचंद्र खुश झाले आणि मग युद्ध जिंकल्यावर त्यांनी विभीषणाला सांगितलं की तू लंकेचा राजा हो. ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपूला मारल्यावर नृसिंह देवानी प्रल्हादला राजा केलं. आता कोण वाचतंय? मग गॅलेक्सी आण ना. अद्वैता मला टेस्ट कर. माताजी मी तुमच्या सोबत वाचेल. दे ना ग. बर, मी आता पहिल्यांदा हे वाचते मग श्लोक, बरं का? दातव्यम इति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. आता मी वाचते मग माझ्या पाठोपाठ तू वाचतेस. हो. कर्तव्य म्हणून योग्य व्यक्तीला व्यक्तीचा योग्य स्थळी योग्य स्त्री वेळी आणि काळी प्रत्युपकाराची अपेक्षा न करता दिलेल्या दानाला सात्विक दान असे म्हटले जाते. व्हेरी गुड. तर आता इकडे सांगितलंय आपण दान कसं केलं पाहिजे. तर दान आपण योग्य व्यक्तीला केलं पाहिजे, योग्य स्थळी योग्य वेळी आणि काळी केलं पाहिजे. म्हणजे आता एखादा माणूस आहे आणि तो काय करतोय, त्याला तुम्ही आता एक भिकारी असेल, तुम्ही जर त्याला पैसे दिले तर तो काय करेल, पैसे घेईल आणि मग सिगरेट आणेल, नाहीतर त्याची दारू आणेल, बरोबर? नाही. कदाचित. तर ते तसं धान्य आपण केलं तर ते योग्य नाही. पण तेच तुम्ही भिकाऱ्याला अन्न दिलं खायला, केळी दिली, भात आमटी दिली, मग त्यांनी खाल्लं
तुमच्या समोर मग समजायचं की हे बरोबर आहे. मग इकडे सात्विक दान म्हणजे काय, इकडे तुम्ही बघितलं एक माणूस सर्वांना भगवद्गीतेची पुस्तकं, श्रील प्रभुपादांची पुस्तकं वाटतोय, तर हे जे दान आहे याला सात्विक दान म्हणतात. इकडे हे सगळे प्रभूजी आहेत ते काय करतायत, गरीब लोकांना अन्नदान करतायत, अन्न देतात खायला, हे बरोबर आहे. म्हणजे जर तुम्ही गरीब लोकांना पैसे दिले तर कदाचित त्या पैशाचं ते दारू आणतील किंवा सिगरेट बिडी आणतील, मग ते बरोबर दान नाही झालं. पण अन्नदान तुम्ही केलं याला सात्विक दान म्हणतात. आणि दोघही जे इकडे आहे ते अपेक्षा करत नाहीये की अन्न या भिकाऱ्यांना दिल्यावर त्यांनी आम्हाला मदत करावी किंवा या सर्व लोकांना मी भगवद्गीता वाटतोय त्या सर्व लोकांनी पुढे कधीतरी मला मदत करावी, नाही, काही अपेक्षा नाही. त्यांना काय फक्त अपेक्षा आहे, तुम्ही अन्न खा, तुम्ही तुमची भूक आहे ती मिटवा, किंवा या लोकांना पुस्तकं देण्या पाठी काय याला वाटतं, यांनी पुस्तकं वाचावी आणि यांना ज्ञान मिळावं. परंतु आता कोण वाचतंय? समृद्धी. माताजी मी श्लोक वाचू? थांब, समृद्धीला अजून चान्स नाही मिळाला ना. श्रिया, बर चालेल. कोण वाचतंय? मी वाचू माताजी? समृद्धी वाचतेस का? माताजी वाच. परंतु जे दान प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवून, फळाची आशा ठेवून किंवा संकुचित वृत्तीने दिले जाते त्या दानाला राजसिक दान असे म्हटले जाते. म्हणजे काय, आता इकडे आहे की जे दान आपण अपेक्षा ठेवतो की आता काही लोक हॉस्पिटलला, शाळा बांधायला खूप दान देतात आणि सांगतात कोणाचा आवाज येतो? आवाज येत नाही. मी सर्वांना माताजी क्रियाच्या बॅकग्राऊंड मध्ये आवाज येतोय. तर काही लोक दान करतात, शाळेला दान करतात, बिल्डिंग बांधायची असते मोठी, मग हॉस्पिटलला दान करतात आणि सांगतात की या हॉस्पिटलला किंवा या शाळेला माझं नाव द्यायचं तरच मी दान करणार. मग ते हो म्हणतात आणि मग ते त्या माणसाचं नाव देतात. मग त्या दानाला काय म्हणतात? राजसिक दान. आता इकडे बघितलं, हा माणूस काय करतोय? गरीब लोकांना भाजी देतोय, फोटो काढत आहे. फोटो काढतोय. मग तो फोटो का काढतोय? मग त्याला त्याच्या मित्रांना दाखवायचंय, बघ मी केवढं दान केलं, बघ मी किती चांगला आहे. त्याला म्हणतात राजसिक दान. आणि तामसिक दान म्हणजे काय? अयोग्य वेळी, अकाली, अपात्र व्यक्तींना आणि अनादाराने तसेच अवहेलनापूर्वक दिल्या जाणाऱ्या दानाला तामसिक दान म्हणतात. आता हा मुलगा एका गरीब माणसाला दान देतोय कारण त्यांनी पाठी लावलेली आहे, हेल्प, आय नीड मनी, आणि त्या पैशानी तो काय घेणार आहे? सिगरेट घेणार आहे. मग हे दान कसं आहे? तामसिक दान आहे. आणि ही जी व्यक्ती आहे जिला दान आपण करतो ती कशी आहे? अपात्र व्यक्ती आहे, अयोग्य व्यक्ती आहे. आणि हे जे दान आहे याला तामसिक म्हणतात. हे दान कधीच आपण करायचं नाही. आता खरे दान म्हणजे काय आहे? अन्नदान, वस्त्रदान,
पैशाचं दान, की आपण पुस्तकांचं म्हणजे ज्ञानाचं दान करता येईल. तर अशी दानं आपण जरूर करावी. आता सृष्टीच्या आरंभापासून ओम तत्सत माता काय हरि ओम तत्सत हा एक थांब, आता मी सांगते, ब्रह्माने तू सांगितलंय ना, हा मध्ये बोलू नकोस, माझं झाल्यानंतर बोल. सृष्टीच्या आरंभापासून ओम तत्सत हे 3 शब्द परमात्म्याच्या निर्देश करण्यासाठी योजिले जातात. वेदोक्त मंत्रांचे उच्चारण करताना आणि परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ यज्ञ करताना ब्राह्मण चा इकडे काय लिहिलंय? निर्देशाचा निर्देशाचा उपयोग करीत असत. तर आता इकडे जेव्हा ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली तेव्हा त्याला केवढी मोठी जबाबदारी दिली होती कृष्णाने, तू सृष्टी तयार कर. मग त्या ब्रह्मदेवाला वाटलं जर माझी चूक झाली तर काय, किंवा परफेक्ट झाली नाही सृष्टी तर मग काय, म्हणून त्यांनी कार्य सुरू करायच्या अगोदर असं म्हटलं ओम तत्सत. हे 3 शब्द म्हणजे कृष्णच, किंवा हे 3 शब्द जसं आपलं एक नाव असतं, मग मधलं नाव असतं आणि मग आडनाव असतं. मग म्हणजे आता समजा जर मी तुम्हाला पहिल्या नावाने हाक मारलं, मी समृद्धी म्हटलं किंवा श्रिया म्हटलं तरी पण, आणि तुमचं पूर्ण नाव मी घेतलं, फर्स्ट नेम, सेकंड नेम आणि सरनेम, तरी पण ते तुम्हीच आहात ना. त्याचप्रमाणे म्हणजे कृष्ण, आणि आपण कुठलंही कार्य करायचं हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं म्हणू शकतो. पण ब्रह्मदेव जे आपले पिता आहेत, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, त्यांनी ओम तत्सत म्हटलं, म्हणून आपण पण तसं करतो. ज्याप्रमाणे आपल्या घरी, आता तुमच्या घरी गणपतीची पूजा असते का? हो मग घरी गणपतीची पूजा असते, मग तुमचे बाबा पूजा करतात. मग जर तुम्ही तुमच्या बाबांना विचारलं तुम्हाला कोणी सांगितलं, ते म्हणतील माझ्या बाबांनी सांगितलं. मग त्यांना विचारलं तुम्हाला कोणी सांगितलं, माझ्या बाबांनी सांगितलं. मग ती जी रीत असते ती तशीच फॅमिलीमध्ये चालू राहते. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवानी ओम तत्सत म्हटलं, म्हणून आपण सुद्धा कुठलंही कार्य करताना ओम तत्सत म्हणतो आणि मग कार्याची सुरुवात करतो. आता शेवटी कृष्णाने सांगितलंय, अर्जुनाचा प्रश्न होता की जे नीट ज्यांची श्रद्धा आहे पण जे शास्त्र वाचून त्याप्रमाणे तप, दान, जप करत नाहीत, त्यांचं काय होतं? मग इकडे सांगितलंय ना, श्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्रेत्यनो इह. परमेश्वरावरील श्रद्धेविना यज्ञ, दान किंवा तप म्हणून जे काही केले जाते ते अनित्य होते. अशा कर्माला असत म्हणतात आणि ते या जन्मी आणि पुढच्या जन्मी सुद्धा व्यर्थ ठरते. म्हणजे काय, आपण आपली श्रद्धा नसताना, आपली श्रद्धा आहे पण आपण शास्त्र नाही वाचत, आपल्या मनाप्रमाणे आपण काही करतो आणि श्रद्धा ठेवत नाही म्हणून आपण तसं करतो. मग काय होतं, त्या कार्याला असत म्हटले जाते. असत म्हणजे टेम्पररी, म्हणजे आपल्याला असं कार्य केलं तर आपल्याला त्याच्यातून काहीही फायदा होत नाही.
समजलं का तुम्हाला? येत नाही. हो माताजी. हा, आता जर तुम्हाला कुठेही डोनेशन करायचं असेल तर तुम्ही कुठे कराल? कृष्णाच्या मंदिरामध्ये करा. रस्त्यात असलेल्या भिकाऱ्यांना वगैरे देऊ नका. त्यातूनही भिकाऱ्यांना द्यायचं असेल तुम्हाला तर काय करा, रोज तुमच्या बरोबर 3-4 ग्लुकोज बिस्किटचे पुडे घेऊन जा आणि ते पहिल्यांदा घेऊन जाताना घरी कृष्णाच्या समोर ठेवा आणि कृष्णाला सांगा, कृष्णा हे जे नैवेद्य आहे हे पहिल्यांदा तू ग्रहण कर आणि मी माझ्या बरोबर घेऊन जाते आणि रस्त्यात कोण भिकारी असतील तर त्यांना बिस्किट देते. म्हणजे तुम्ही ते अन्नदान होईल. ते जे प्रभूजी अन्नदान करत होते ना, मी तुम्हाला ती स्लाइड दाखवली, ते जे अन्नदान करत होते ते कसं करत होते अन्नदान? इकडे हा सगळा प्रसाद कृष्णाला दाखवलाय आणि मग अन्नदान करत होते. मग आपणही तसं करायचं. जर तुम्हाला कोणाला रस्त्यात अन्नदान करायचं असेल आणि समजा जर घरून बिस्किट घेऊन गेला नाहीयेत आणि फळवाला आहे, मग तुम्ही त्याला अन्न देताना म्हणायचं ओम तत्सत. काय म्हणणार? ओम तत्सत. ओम तत्सत. हा, ओम तत्सत. आता इकडे बघितलं, कृष्णाला नैवेद्य दाखवले. प्रत्येकावर तुळशीचं पान दिसतंय का तुम्हाला? प्रत्येक जिन्नसावर तुळशीचं पान आहे. माताजी हा, तर आता झालंय आपलं काय? माताजी, मला एक प्रश्न विचारायचा होता. विचारा. माताजी ओम तत्सत का म्हणायचं परत एकदा समजून सांगा ना. आता इकडे मी सांगितलं तुम्हाला की जेव्हा ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली होती तेव्हा त्यांनी काय केलं? खूप मोठी जबाबदारी होती त्याच्यावर आणि त्याला वाटलं, अरे मी सृष्टी तयार करायला तर सांगितलीये आणि ती परफेक्ट झाली पाहिजे, म्हणून त्यांनी ते कार्य सुरू करायच्या अगोदर ओम तत्सत म्हटलं. ओम तत्सत म्हणजे काय? कृष्णाचंच नाव आहे. कृष्णाने सांगितलंय ना, सर्व शब्दांमध्ये मी ओंकार आहे, सांगितलंय ना त्यांनी. सर्व नादांमध्ये मी ओम आहे. मग ओम म्हणजे कृष्ण, तत् म्हणजे ते जे कार्य आपण करतोय ते कोणाच्या आनंदासाठी करतोय? कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. मग आपण त्याला सांगतोय की हे मी तुझ्या आनंदासाठी करतो, मला काहीही फळ नकोय. आणि सत म्हणजे काय? जेव्हा आपण ते कार्य करतो, कुठलंही तुम्ही कर्म केलं की तुम्हाला फळ मिळणार. मग ते फळ जेव्हा आपण कृष्णासाठी कार्य करतो, जे फळ मिळतं त्याचा कधीच नाश होत नाही. आलं का लक्षात? हो माताजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे. जर आपण भरून ताट ठेवलं त्यात एकच तुळशी ठेवली तर चालेल का? काय आपण ताट ठेवलं? म्हणजे आम्ही म्हणले की आपण जर भरून ताट ठेवलं कृष्णासाठी तर त्याच्यावर एकाच प्रकार चालतं का? तू घरी तुझ्या देवापुढे तू जे काही जेवतेस ते पहिल्यांदा त्याला अर्पण कर आणि मगच जेव. मी रोज तशीच करते, पण मला हा प्रश्न पडला होता की जर आपण कृष्णाला भरून ताट दिलं तर त्याच्यावर एकाच पदार्थ म्हणजे शक्यतो सगळ्याच पदार्थांवर तुळशीचं पान घाल. शक्य नसेल तर मग